रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। अर्चना घारे आपल्या जन्मभूमीसाठी काहीतरी करू इच्छित आहेत। तिला तुम्ही देत असलेलं प्रेम पाहून अभिमान वाटत आहे। तिचं काम पाहता महाविकास आघाडीची चर्चा होईल, तेव्हा अर्चना घारेंबाबत जी मागणी तुम्ही केली ती ताकदीने मांडली जाईल, असं विधान खासदार सुप्रिया सुळे यांनी केलंय। पाहूयात। या संपूर्ण भागात आल्यानंतर आपण ज्या पद्धतीने अर्चनाला सगळे मार्गदर्शन करतात ही माझ्यासाठी एक खरंच कौतुकाची आणि आनंदाची गोष्ट आहे। एक नवीन पिढीची लोकप्रतिनिधी जी मी इंजिनियर आहे, इंजिनियर नंतर राजकारणाचा जबाबदारी घेऊन आपण काहीतरी बदल घडवावा असं करून ज्या मातीत तिचा जन्म झाला, ज्या मातीने तिला ओळख दिली, त्या मातीमध्ये आपले नातं आहे आणि ती जबाबदारी घेऊन आज ती काहीतरी करू पाहते, याचा मला सार्थ अभिमान आहे। राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पहिला पक्ष आहे ज्यांनी युवती काँग्रेस काढली आणि युवती काँग्रेस काढल्यानंतर एक 50-100 मुली आज ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतात, ज्या हाय परफॉर्मर आहेत, त्याच्यापैकी एक अर्चना आहे। खरंच माझ्यासाठी खूप अभिमानाची आणि ती चांगली तयार होते हे आज सकाळपासून मी बघते। त्याच्यामुळे 2024 मध्ये महाविकास आघाडीकडे जरूर, महाविकास आघाडीची जेव्हा चर्चा होईल तेव्हा जरूर तुमची जी काही मागणी अमितदादांनी आणि अर्चनाबद्दल ज्या भावना तुम्ही व्यक्त केल्या तर तुमच्या सगळ्यांच्या वतीने महाविकास आघाडी आणि इंडियाच्या मीटिंगमध्ये माझ्याकडून पूर्ण ताकदीने मांडल्या जातील। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।